मॉरिशियस म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर आधी समुद्र, बीच आणि निळशार पाणी येतं. पण खरं सांगायचं तर आम्हाला या देशाच्या प्रेमात पाडलं ते इथल्या फूडने. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मॉरिशियसमधले आमचे आवडते स्ट्रीट फूड, लोकल स्पेशालिटी आणि काही भन्नाट कॅफे दाखवणार आहोत. मॉरिशियसमधलं सर्वात प्रसिद्ध स्ट्रीट फूड कोणतं असेल तर ते म्हणजे ढोलपुरी. आम्ही हा पदार्थ ट्राय केला शेफ बायमध्ये. पहिल्यांदा बघितलं तर आपल्याला ही पोळीच वाटते, पण आतमध्ये भरलेली असते बारीक पिवळी वाटलेली डाळ, त्यावर वेगवेगळ्या भाज्या, बीन्स करी, टॅमॅटो चटणी आणि तिखट लोणचं. एक गोष्ट लगेच जाणवली, ही डिश खूप साधी आहे पण तिची चव खूप बॅलन्स आहे. तेलकट नाही, खूप मसालेदार नाही, त्यामुळे नाश्त्यासाठी किंवा हलक्या जेवणासाठी एकदम योग्य. सोबत आम्ही पराठा सुद्धा ट्राय केला. आपल्या पराठ्यासारखीच दिसते पण टेक्स्चर थोडं वेगळं, बाहेरून हलकी क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. जर तुम्ही पहिल्यांदाच मॉरिशियसमध्ये आलात तर ढोलपुरी नक्की ट्राय करा. जवळजवळ प्रत्येक स्थानिक व्यक्तीचा हा आवडता पदार्थ आहे. पोर्ट लुईसमध्ये फिरताना आम्हाला आणखी एक खूप प्रसिद्ध ठिकाण मिळालं, आरमरज. इथे कायम गर्दी असते आणि एक गोष्ट लक्षात आली, रांगेत पर्यटकांपेक्षा स्थानिक लोक जास्त होते आणि हा नेहमीच चांगला संकेत असतो. इथली ढोलपुरी थोडी वेगळी वाटली. पोळी अजून मऊ, स्टफिंग जास्त आणि चटणीची चवही वेगळी. हा छोटा दिसणारा पदार्थ पण चवीने एकदम भारी. याचं नाव आहे गाटोपिमा. हा बनतो डाळ, मिरची आणि मसाल्यांपासून. बाहेरून क्रिस्पी, आतून मऊ. आता आम्ही ट्राय करतोय आणखी एक भन्नाट मॉरिशियन स्ट्रीट स्नॅक्स, मार्वेल. पहिल्यांदा पाहिल्यावर आम्हाला ती आपल्या पापड आणि खुसखुशीत क्रॅकर यांच्यामधलं काहीतरी वाटलं, पण खरी मजा येते ती याच्यासोबत मिळणाऱ्या तिखट चिली पेस्टमुळे. समोसा तर आपण भारतात खूप खातो, पण मॉरिशियसमध्येही समोसा खूप लोकप्रिय आहे. फरक एवढाच, इथले मसाले थोडे सौम्य आहेत. अशा छोट्या छोट्या लोकल पदार्थांमुळेच मॉरिशियसचं स्ट्रीट फूड इतकं वेगळं आणि लक्षात राहणारं वाटतं. आता आली आमच्या ट्रिपमधील सर्वात सरप्रायझिंग डिश, मॉरिशियन बिर्याणी. भारतातल्या बिर्याणीशी तुलना केली तर ही पूर्णपणे वेगळी आहे. मसाले कमी, तिखट कमी, पण सुगंध खूप छान. भाताचे दाणे मोकळे आणि संपूर्ण डिश खूप हलकी वाटते. आम्ही ही बिर्याणी पोर्ट लुईसमधल्या रविनालमध्ये ट्राय केली. मॉरिशियसमध्ये भारतीय आणि फ्रेंच इन्फ्लुएन्स जितका आहे तितका चायनीज इन्फ्लुएन्स सुद्धा आहे आणि त्याचं सर्वात छान उदाहरण म्हणजे बुलेट्स. हे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डम्पलिंग्स. चिकन, फिश, प्रॉन, व्हेजिटेबल्स असे अनेक पर्याय मिळतात. हे गरम गरम क्लिअर सूपमध्ये सर्व करतात. सुरुवातीला साधं वाटलं, पण प्रत्येक घासानंतर फ्लेवर अजूनच आवडायला लागला. जर तुम्हाला लाईट फूड आवडत असेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करा. आणि आता एक असा पदार्थ जो दिसायलाच मजेशीर आहे, बोल रनवर्स. याचा अर्थ आहे उलटा केलेला बाउल. सुरुवातीला बाउलमध्ये अंड, भाज्या, चिकन किंवा इतर टॉपिंग्स भरतात, त्यावर भात भरतात आणि शेवटी संपूर्ण बाउल प्लेटवर उलटा करतात. हा पदार्थ आम्हाला इतका आवडला की पुन्हा जर मॉरिशियसला गेलो तर हा नक्की पुन्हा खाणार. आतापर्यंत आपण स्ट्रीट फूड खाल्लं, पण आता वेळ आहे एका भन्नाट एक्सपिरियन्सची. हा आहे हॉटपॉट. जर तुम्ही याआधी हॉटपॉट ट्राय केला नसेल तर सुरुवातीला थोडं कन्फ्युजिंग वाटू शकतं. सर्वात आधी तुम्हाला तुमचा ब्रोथ निवडायचा असतो. काही माइल्ड असतात, काही स्पायसी, तर काही मशरूम किंवा टॅमॅटो बेस्डचेही असतात. त्यानंतर खरी मजा सुरू होते. समोर इतके पर्याय असतात की काय घ्यावं आणि काय नाही हेच कळत नाही. वेगवेगळ्या भाज्या, मशरूम्स, टोफू, नूडल्स, चिकन, सी फूड, फिश बॉल, डम्पलिंग्स, सगळं तुम्ही स्वतः निवडायचं. आणि मग प्रत्येकजण आपल्या आवडीप्रमाणे ते गरम ब्रोथमध्ये शिजवतो. आता एक प्रश्न, मॉरिशियसमध्ये अनेक दिवस राहिल्यानंतर भारतीय जेवणाची आठवण येते का? उत्तर आहे हो, नक्की. सुदैवाने मॉरिशियसमध्ये इंडियन रेस्टॉरंटची कमतरता अजिबात नाही. आम्ही काही वेगवेगळ्या ठिकाणी इंडियन फूड ट्राय केलं. त्यात नमो इंडिया, सेफ्रॉन ग्रिल आणि सितार इंडियन रेस्टॉरंट हे पर्याय खूप लोकप्रिय आहेत. आणखी एक गोष्ट आम्हाला खूप आवडली,
ती म्हणजे इथले फूड कोर्ट्स. मोठ्या मॉलमध्ये गेल्यावर तुम्हाला एका ठिकाणी अनेक क्युझिन्स मिळतात. इंडियन, चायनीज, जापनीज, पिझ्झा, बर्गर, फ्राईड चिकन, डिझर्ट्स, कॉफी सगळे एकाच छताखाली. जर तुम्ही फॅमिलीसोबत असाल आणि प्रत्येकाला वेगळं काही खायचं असेल तर फूड कोर्ट हा सगळ्यात सोपा पर्याय आहे. आणि हो, फूड कोर्ट्स खूप स्वच्छ आणि व्यवस्थित वाटले. बसायला भरपूर जागा आणि वातावरणही अगदी रिलॅक्स. शॉपिंग आणि फूड दोन्ही एकत्र एन्जॉय करता येतात. स्ट्रीट फूड आणि रेस्टॉरंट नंतर आम्ही एका खूप सुंदर कॅफेमध्ये गेलो. नीनाज कॅफे हे ट्रॉऑक्स बीचच्या जवळ आहे. या कॅफेमध्ये पाऊल टाकताच सर्वात आधी लक्ष वेधून घेतलं ते त्याच्या ॲम्बियन्सने. भरपूर हिरवळ, सुंदर सजावट, लाकडी इंटेरियर आणि एकदम शांत वातावरण. घाई गडबड नाही, मोठा आवाज नाही, आरामात बसून वेळ घालवावा असं वाटतं. आम्ही इथे बर्गर आणि ग्रिल चिकन ऑर्डर केलं. बर्गर खूप ज्युसी होता आणि ग्रिल चिकन एकदम परफेक्टली कुक. मॉरिशियसमधलं अजून एक आवडलेलं ठिकाण म्हणजे टॅमरिन. दिवसा शांत आणि संध्याकाळी खूप लाईव्हली. या भागात वेगवेगळ्या प्रकारचे फूड मिळतं. जापनीज, थाय, इंडियन, युरोपियन, सी फूड सगळ्यांसाठी काही ना काही आहे. म्हणूनच अनेक लोक संध्याकाळी खास इथे डिनरसाठी येतात. आणि जर तुम्हाला नाईट लाईफ आवडत असेल तर टॅमरिनमध्ये त्याचेही काही चांगले पर्याय आहेत. आमच्या साऊथ वेस्ट रोड ट्रिप दरम्यान आम्ही 2 खूप छान ठिकाणी थांबलो. पहिलं व्हॅनिला विलेज कॅफे. निसर्गाच्या जवळ, शांत वातावरण आणि निवांत बसून कॉफी पिण्यासाठी अगदी योग्य. इथे बसून बाहेरचा परिसर पाहत वेळ कसा जातो तेच कळत नाही. त्यानंतर आम्ही गेलो ला रोचे कॅरी. स्थानिक पदार्थ चाखण्यासाठी आणि निवांत जेवणासाठी हे देखील छान ठिकाण वाटलं. कधी कधी प्रवासात खूप प्रसिद्ध टुरिस्ट स्पॉट्स नाही तर अशी छोटी शांत ठिकाणं जास्त लक्षात राहतात. आता आलो मॉरिशियसमधल्या सगळ्यात प्रसिद्ध थंड पेयाकडे, आलुदा. नाव ऐकायला थोडं वेगळं वाटतं, पण हा इथल्या लोकांचा अगदी आवडीचा समर ड्रिंक आहे. पहिल्यांदा पाहिलं तेव्हा आम्हाला वाटलं, अरे हे तर फालुद्यासारखं दिसतंय. आणि खरं तर त्याची प्रेरणा ही फालुद्यामधूनच आलेली आहे. पण मॉरिशियन आलुदाची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. आता आम्हाला मिळाला एक असा पदार्थ जो खाण्या इतकाच बनवताना बघायलाही मजा येते. आहे गॅलाटो मॅनिऑक. हा तयार होतो कासावा म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं तर टॅपिओका किंवा मनिओकाच्या पिठापासून. आणि मग त्यामध्ये नारळ, साखर किंवा इतर फिलिंग भरून दुमडून देतात. संपूर्ण प्रोसेस डोळ्यासमोर बघायला खूप मजा येते. चव मात्र खूप साधी पण वेगळी. एक गोष्ट मॉरिशियसमध्ये आम्हाला सतत जाणवली ती म्हणजे इथल्या बेकरीज. जवळजवळ प्रत्येक शहरात तुम्हाला एखादी तरी चांगली बेकरी सापडते आणि आत गेल्यावर कोणता पदार्थ घ्यायचा हा मोठा प्रश्न पडतो. फ्रेश ब्रेड, बटर क्रॉसॉन, चॉकलेटने भरलेले पेस्ट्रीज, ब्लूबेरी आणि मिक्स फ्रूट डॅनिश, क्रीम फिल्ड बन्स, चॉकलेट इक्लेअर, डोनट्स सगळं इतकं टेम्पटिंग दिसतं की एकच पदार्थ घेऊन बाहेर पडणं जवळजवळ अशक्य. आम्ही तर प्रत्येक बेकरीमध्ये नवीन काहीतरी ट्राय करण्याचा प्रयत्न केला. सकाळच्या कॉफीसोबत अशी ताजी पेस्ट्रीज याची मजाच वेगळी. या पूर्ण ट्रिपनंतर जर कोणी आम्हाला विचारलं
मॉरिशियसमध्ये फक्त बीचेस आहेत का? तर आमचं उत्तर असेल अजिबात नाही. मॉरिशियसचं फूड सेन्स आमच्या अपेक्षापेक्षा खूपच जास्त इंटरेस्टिंग निघालं. आमचे वैयक्तिक फेवरेट सांगायचे झाले तर ढोलपुरी, बोल रेवर्स, बुलेट्स आणि अर्थातच आलूदा. पण खरं सांगायचं तर आमच्या मते मॉरिशियसमध्ये कोणताही एक पदार्थ मस्ट ट्राय नाही. त्याऐवजी जिथे स्थानिक लोक रांगेत उभे दिसतील तिथे थांबा, काहीतरी नवीन मागवा आणि त्याच चवीचा आनंद घ्या. बहुतेक वेळा अशाच ठिकाणी सर्वात छान आठवणी तयार होतात. तर फ्रेंड्स, हा होता आमचा मॉरिशियस फूड टूर. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि मॉरिशियसबद्दल अजून असेच आणि ट्रॅव्हल गाईड्स पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.